मी वृषाली नेमन, कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी दह्याची। त्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा वाटी खोबरं, 6 मिरच्या, 7-8 पाकळ्या लसूण, अर्धा इंच अद्रक, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं। हे फोडणीचं साहित्य आहे। ठेचलेला लसूण, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा राई, 7-8 पाकळ्या कढीपत्ता आणि 1 वाटी दही। आता आपण मिक्सरला लावून घेऊया। ह्याच्यात आपण थोडं थोडं करून दही ऍड करूया। म्हणजे ते एकजीव होतं। अशा प्रकारे आपले हे आता वाटून झालंय। जराही पाणी टाकायचं नाही, फक्त दही टाकून मध्ये मध्ये वाटून घ्यायचं आहे आपल्याला। इथे टोप चांगला गरम झालाय, त्यात तेलही गरम झालंय चांगलं। आता आपण लसूण घालूया ठेचलेला, हे राई जिरं आणि कढीपत्त्याची पान। ही थोडीशी अर्धा चमचा हळद टाकूया। आणि चवीनुसार मीठ। दह्याच्या कढीला उकळी काढायची नाही, फक्त ते 10 मिनिटं मीडियम गॅसवर ठेवून द्यायचं। इथे आपली 10 मिनिटं झालेली आहे आणि कढी आपली झाली आहे, रेडी आहे। आता आपण कोथिंबीर भुरभुरूया आणि सर्व करायला घेऊया। मी पुन्हा एकदा सांगते, दह्याच्या कढीला उकळी काढायची नाही। दह्याची कढी कशी वाटली ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये लिहून सांगा। आवडली असेल रेसिपी तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा।